नमस्कार, सिंपल लाईफमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही DIY प्रोजेक्ट्स केलेत मी स्पेशली व्हॅलेंटाईन्स डेसाठी माझ्या मुलांसोबत, तर ते दाखवणार आहे। तर चला मग बघूया आम्ही काय काय तयारी केली आहे व्हॅलेंटाईन्स डेसाठी। माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सला थँक्यू म्हणायचं आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल थँक्स। सर्वात फर्स्ट प्रोजेक्टसाठी मी असे हे हार्ट शेप्स कट करून घेतले आहे डिफरंट साईजमध्ये। माझ्याकडे काही रेड आणि ब्ल्यू कलरचे पेपर्स होते, त्यामधून मी हे डिफरंट साईजचे हार्ट शेप्स कट केलेले आहेत। आणि यासाठी माझ्याकडे हा जुना वास्क आहे ज्यामध्ये फुलं आणि काही सुक्या काड्या आहेत आपल्या झाडाच्या, त्याला मी पेंट केलेलं लास्ट टाइम माझ्या DIY प्रोजेक्टमध्ये। तर त्यावरतीच मी हे हार्ट शेप्स स्टिक करणार आहे विथ द हेल्प ऑफ सेलो टेप। तर हा प्रोजेक्ट करताना माझ्या मुलाने सुद्धा मला मदत केलेली आहे आणि आम्ही फार मजा केली, तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच। तर चला मग बनवूया। माझ्या लहान मुलाची फारच मस्ती चाललेली हे सगळं करताना। माझी मुलगी मात्र सिन्सिअरली सगळं करत होती, तिला फारच आवड आहे या सगळ्या गोष्टींची। तर जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, तर भरपूर मस्ती आणि धमालानंतर आमचा हा फर्स्ट प्रोजेक्ट ॲट लास्ट रेडी झालेला आहे। माझ्या मुलाने फारच एन्जॉय केलं हे करताना, जसं तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये। आणि आता मी हा वास्क आहे जो तो टीव्हीच्या बाजूला ठेवलेला आहे आमच्या लिव्हिंग रूममध्ये, त्यामुळे छानच व्हॅलेंटाईन्स डेची फीलिंग आलेली आहे आमच्या घरामध्ये। चला मग बघूया आता सेकंड प्रोजेक्ट काय आहे तो। सेकंड प्रोजेक्टसाठी मी माझ्याकडे 2 मग होते हे व्हाईट कलरचे, ते मी यूज केले आहे। आणि या नेल पॉलिशच्या हेल्पने माझ्याकडे रेड कलरची नेल पॉलिश आहे, तर ती मी यूज करणार आहे यावरती पेंट करण्यासाठी। तर जसं तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी हार्ट शेप कट करून घेते। मी तो एका मगवरती स्टिक केलेला आहे आणि त्याच्या कटआउटमध्ये मी प्रॉपरली नेल पॉलिश पेंट करते, ज्यामुळे हार्टचा हा शेप परफेक्ट येईल। तर अशा प्रकारे मी हे नेल पॉलिश झालं आहे माझं याच्यावरती पेंट करून। सुकल्यानंतर काही थोडाफार कलर बाहेर आला आहे, तो आपण नेल पॉलिश रिमूव्हरच्या हेल्पने काढू शकतो आणि त्याला प्रॉपर करू शकतो आपण। दुसऱ्या मगमध्ये मी हे असं त्यावरती स्मॉल हार्ट ड्रॉ करते, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता। आय थिंक दिस इज द बेस्ट वे तुम्ही हे नेल पॉलिशचं युटिलाइज करू शकता यावेळेस रेड कलरची स्पेशली। तर थर्ड DIY प्रोजेक्टसाठी मी इथे वाईनची बॉटल आहे माझ्याकडे, ती मी यूज केली आहे। त्याच्यावरचे स्टिकर्स काढून घेतले आहेत मी, त्याला गरम पाण्यात थोडा वेळ ठेवून स्टिकर्स इझिली निघून जातात। आणि सेम रेड कलरच्या नेल पॉलिशच्या हेल्पने मी त्यावरती स्मॉल हार्ट्स पेंट करणार आहे। तुम्ही बघू शकता एकदम इझिली ते ब्रशच्या हेल्पनेच पेंट होतात आहे। वाईनच्या बॉटलवरती ऑलमोस्ट सगळे हार्ट्स पेंट करून झालेले आहेत। आता मी त्यांना सर्वांना शार्पीजच्या हेल्पने बॉर्डर देणार आहे, ज्यामुळे ते हार्ट्स उठून दिसतील आणि अजून छान दिसेल ती बॉटल। जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता
मी सगळे हार्ट्स हे त्यांना बॉर्डर करून घेते. याला मी आता गोल्डन लेसच्या हेल्पने छानपैकी डेकोरेट करून घेते आणि त्यातून मी एक बो बनवलेला आहे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि याला आपण छानसं डेकोरेट करूया. आपल्या सगळ्यात फर्स्ट DIY प्रोजेक्ट जो आपण बनवलेला त्यातली एक स्टिक घेऊन. मुलांना सुद्धा काही डेकोरेशन हवे होते त्यांच्या वॉर्डरोबच्या बाजूला लावण्यासाठी, तर मी काही कन्स्ट्रक्शन पेपर्स घेतले कलरफुल. त्याच्यावरती मी हार्ट ड्रॉ करून घेते आणि ते कट करून घेणार आहे. आणि त्याला मी एका स्टिकवरती छानसं त्याचं वॉल पीस बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी काय केलं ते. नेक्स्ट प्रोजेक्ट फारच इंटरेस्टिंग होतं. कॅनव्हस घेतला आहे मी आणि त्यावरती मी थंबच्या हेल्पने हार्ट शेप प्रिंट करणार आहे.
जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर याच्यावरती सगळ्यांनीच आपले हार्ट्सचे प्रिंट दिलेले आहेत प्रत्येकाच्या थम्सने. तर हा प्रोजेक्ट फारच इंटरेस्टिंग होता, कारण मी, माझ्या मुलांनी आणि माझ्या हस्बंडने आम्ही सगळ्यांनी याच्यावरती हार्ट प्रिंट्स ड्रॉ केले आणि ते एक स्पेशल मेमरी असणार आहे आमच्यासाठी काही वर्षांनी बघितल्यानंतर. तर मी प्लॅन करते की दरवर्षी असं काहीतरी मी करू आणि मेमरीज कलेक्ट करत राहू, म्हणजे काही वर्षानंतर मुलांनासुद्धा आणि आम्हालासुद्धा बघायला ते फारच आवडेल. लास्ट बट नॉट द लीस्ट, वॉलवरती आम्ही छान छान फोटोग्राफ्स लावलेत आमच्या सर्वांचे. काही मेमरीज आहेत जे बघून खरंच स्पेशल वाटतं नेहमी. हा सर्वांना हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या फॅमिलीसोबत आणि मित्रमैत्रिणीसोबत व्हॅलेंटाईन्स डे साजरा करा आणि प्रेम देत राहा. सर्वांना आमचे हे प्रोजेक्ट्स कसे वाटले ते आम्हाला खाली